राम राम मंडळी, आज आपला आजचा दुसरा दिवस. आपण आज गेलो आहे इथं गोल मैदानला. इथं आत गेले की आपल्या मित्राची झाली इथं चालू मस्ती. त्याच्यानंतर गेलो आपण इथं डेकोरेशन बघायला. इथं ह्या लोकांची मूर्ती बसलेली असते मोठी, उल्हासनगरची माऊली. ह्या लोकांनी बनवलं आहे इथं उज्जैनचं मंदिर. तिथं आलो की आपण गेलो डायरेक्ट आत. आज गेलो की तिथं ते लोकांना सगळ्यांना टिक्का लावत होते, आपण पण घेतला लावून. मग गेलो आतच. आत गेलं की इथून डायरेक्ट मूर्ती दाखवतो तुम्हाला, चला. हे आलो इथं. आता हे मूर्ती बघा तुम्ही लोक. तिथून आलो की डायरेक्ट गेलो चायवाल्याच्या इथं, महाराज चायवाला. इथं आलं की घेतले 2 चाय पिऊन डायरेक्ट नंतर घरी. आज चालू की तसं आम्हाला.